नमस्कार, मी प्रदीप कांबळे. अहो, आपल्या महाराष्ट्रातली संस्कृती म्हटलं की त्यात नमन आलं, कीर्तन आलं, भारूड आलं. अहो एवढंच काय तर बायकांचे जे कार्यक्रम म्हणताल तर त्यामध्ये उखाणे आले, ओव्या आल्या, हळदीची गाणी आली आणि लग्न समारंभ आणि दुसरी गोष्ट बारसं अशा ठिकाणी अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात. ह्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती ही पाहायला मिळते. तर असंच मी आमच्या इथे आमचं गाव पोकलं, मुक्काम पोस्ट पोकलं, जिल्हा सांगली, तालुका वाळवा ह्या गावाला मी गेलो होतो. अहो ह्या गावात माझ्या मित्राचं लग्न, तिथे एक आत्याबाई भेटली ना त्या लग्नात. अरे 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 काय त्या आताबाईचा थाट, काय त्या आताबाईचा थाट. त्या लग्नामध्ये नणंद आली, भाऊजय आली, चुलती आली, मेहुणी आली, तिने कुणालाच नाही सोडलं, कुणालाच नाही सोडलं. आता तुम्ही म्हणा ना असं कसं काय. अहो तिने किकीला सांगितलं ना उखाला घ्यायला आणि काय उखाणे घेत होती आत्याबाईन, त्यांच्याकडनं उखाणे करून घेत होती ते मी तुम्हाला दाखवतो आता. आणि काय मग त्या आत्याचा थाट. आत्या पण कशी नाकात तपकीर वडून आता घे की नाव असं म्हटली की पुढची चालूच. तिने कुणाला सोडलं नाही. मग तिथं आमच्या मित्राच्या लग्नामध्ये तिची भाऊजाई आली, भाऊजाई आली, ही आत्याबाई चालू. ही कोण? हौसाबाई नामू जाधव, गावात लय वजन आणि तशीच ती. आणि उखाणा घ्यायला सांगितला तिने. ती कशी घेते उखाणा. त्या जावाला म्हटले अगं घे की नाव. अगं घे की नाव, कावाची सांगते नाव घे नाव घे. काय गं लाजती, घे म्हटलं. तशी ती जाऊ बाई नाव घ्यायला. घेऊ म्हणताय होय, खरंच बरं बाई. चांदीच्या ताटा जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटा जिलेबीचे तुकडे आणि घास भरवते मेल्या थोबाडकर इकडे. अगं काय नाव घ्यायचं, थोबाडकर इकडे असं बोलतात होय ग नवऱ्याला. आता तुम्हाला तसलंच हवं असते तर काय करायचं. बरं अगं तिला सांग की ती चंपी का बसली गे. उठ अगं उठ की उठ. चंपी ती चंपा लगेच नाव घ्यायला सुरुवात करते. चंपीचा थाट वेगळाच. घेऊ म्हणता होय आत्या. मग काय बामणाला विचारते घेऊ म्हणताय, घ्या की घ्या. आलाला रुकवत त्यावर हळदी कुकाचे ठसे, आलाला रुकवत त्यावर हळदी कुकाचे ठसे. आमचे हे बसलेत आंघोळीला अक्षीबाई गुबडावाने दिशे. काय नवऱ्याचं कौतुक असं करतेत वय, अक्षी घुबडावाने दिसे. आता मी काय घेते ऐक. आत्या झाली चालू आमची. आत्याचं पण नाव ऐकायचं. मग आता सकाळी नाश्त्याला खाल्ल्या बाई मी चकल्या, सकाळी नाश्त्याला खाल्ल्या बाई चकल्या आणि माझ्या नशिबी पडलाय की बाई असला टाकल्या. असं म्हटलं की सगळ्यांचा हास्यकल्लोळच झाला तिकडं. बरं असं म्हटलं आत्याने परत आत्या म्हटली आता मी घेते ऐक. आत्या परत चालू झाली. सिनेमा काल बाई पाहिला टीव्हीवर मी स्वांगाड्या. सिनेमा कालबाई पाहिला टीव्हीवर बाई मी स्वांगाड्या. सिनेमा कालबाई पाहिला टीव्हीवर कालबाई मी स्वांगाड्या. आणि या बाया लयच हाय बाई ढाकाड्या, लयच हाय ढाकाड्या. तसं म्हटल्या गंगूबाई काय केलं आत्या आम्ही होय नुसतं आम्हाला ढाकाड्या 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 म्हणतात. अगं तसं नाही, अजून जरा वेगळं घ्या, चांगली मजा होती. बरं असं म्हटल्या आत्याबाईने परत एक नाव घेतलं. चुलीवर ठेवला बाई मी तवा, चुलीवर ठेवला बाई मी तवा त्यावर टाकला बाई दामटा. चुलीवर ठेवला तवा त्यावर टाकला बाई मी दामटा आणि माझा धनी लयच हाय भामटा. तसं म्हटल्या अण्णाला भामटा म्हणतीस होय आणि अण्णाला उद्या कळाल्या काय करते अगं ते काय करते बोलते जागते बस घे दुसरं. असं म्हणून नंदला आवाज दिला. अगं फुला फुला ये की. फुला पण आली. फुलानी नाव घ्यायला.
दिवळीत दिवळी त्यात होती बाई झाकणी, दिवळीत दिवळी त्यात होती बाई झाकणी, आणि मला लयच बोलते की ही फुकणी. आत्याबाईची काय अजूनच परत फरमाईशवर फरमाईश, फरमाईशवर फरमाईश. हा, ननन सांगती नाव घ्या, भाऊजाई सांगती नाव घ्या, मेवणी म्हणती नाव घ्या. आत्याबाई लय जोमात, लय जोमात. नंदानी म्हटली, आत्याबाई घ्या की अजून नाव तुम्ही. आत्याबाई ला अजून घेऊ म्हणताय वय, लयच आवडले वाटतं. थांब काय किती पक्कीर वाढायची आत्याबाई, बासकी एवढं असतंय वय. मग तसं म्हटल्यावर आत्याबाई अजून एक नाव घ्यायला परत झाली की उठली लगेच. झाडावर बसून कावळा करतोय बाय काव काव, झाडावर बसून काव काव करीती कावळा, झाडावर बसून काव काव करीती कावळा, आणि माझ्या नशिबी आला की बाय असला घोसावळा. काय आत्या असं म्हणतात वय नवऱ्याला. अगं मग काय घोसावळा नाही तर काय, पार तडतडीचा फुलभाज्या झालाय की. हा, एक बी पिपाने दिसना त्याची. मग अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घेऊ म्हणताय. आत्याबाई लयच जोमात, लयच जोमात. मग घेऊ. मग आत्याबाईने अजून एक घ्यायला नाव सुरुवात केलं. परत दुसरं, नावावर नाव, नावावर नाव. शांताबाई आणि बापूरावच्या गाण्यावर पोरं आमची लयच नाचती. आमच्या गावात शांताबाईच्या आणि बाबूरावच्या गाण्यावर पोरं आमची लयच नाचती. आणि माझा धनीबाई तडतडीचा फुलभाज्या हातूनात बाव चढूनच उठती. अगं काय बोलतीस अन्नाला. अगं झालंय आता त्याचं वय, विरिंगा गेल्यात त्याच्या, स्वतःच राहू तुझं आज उद्या, आता कशाचं बाय आवडायचं. असं म्हणून त्या आत्याने सगळ्या त्या लग्नामध्ये जी काय कल्लोळ केला, जी काय कल्लोळ केला. आणि तेव्हापासनं ह्या आमच्या आत्याला लोक निश्चित तोंडात न काढत नाही. अहो ह्या पंचकृषीत कुठं जरी काय कार्यक्रम असला, हे हौसा आत्या पहिली तिथं पाहिजेच. मग तिथं लग्न असू, साखरपुडा असू, वारसं असू, सगळ्या पंचकृषीत आमची हौसा अक्का म्हणजे कोण एकच नंबर.